जय शिवराय मित्रांनो, आज आपण स्वराज्याची स्थापना किंवा स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा छत्रपती शिवरायांनी आपल्या मावळ्यांसोबत कशी घेतली आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. रायरेश्वराचे देवालय. पुण्याच्या निवृत्तीला असलेल्या रायरेश्वराचे देवालय हे मोठे रमणीय स्थान होते. तेथे 1645 साली एक विलक्षण घटना घडली. शिवराय व आजूबाजूच्या खोऱ्यातील काही मावळे मंडळी मसलतीसाठी तेथे जमली होती. त्या किर्र अरण्यात झाडाझुडपात लपलेल्या रायरेश्वराच्या देवालयात शिवरायांबरोबर कसले खलबत ते मावळे करत होते. श्री शंकरापाशी कोणते मागणं मागत होते. बालशिवबाची तेजस्वी वाणी. शिवराय अजून वयाने कितीतरी लहान होते, पण त्यांच्या मनाची भरारी मोठी होती. त्यांनी एक मोठा घाट घातला होता. त्या देवालयात जमलेल्या सवंगड्यांना ते कळकळीने म्हणाले, गड्यांनो, मी आज तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का? आमचे वडील शहाजी राजे विजापूरचे सरदार आहेत. त्यांनीच आम्हाला इथल्या जहागिरीचे अधिकार दिला आहे. सर्व कसे छान चालले आहे, पण गड्यांनो, मला यात मुळीच आनंद वाटत नाही. सुलतानांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्याच्या वंजळीनेच आपण पाणी प्यावे का? आपल्या चारी बाजूंना अनेक परकीय राजवटी आहेत. त्यांच्यामध्ये सारखी युद्धे चालू असतात. आपली माणसे या युद्धात नाहक मारतात. कुटुंबेच्या कुटुंबे देशोधडीला लागतात. आपल्या मुलखाची धूळधाण होते आणि इतके सोसूनही आपल्या पदरी काय तरी गुलामगिरी. आपण हे किती दिवस सहन करायचे? दुसऱ्यासाठी आपण किती काळ खपायचे? सांगा, तुम्हीच सांगा. वतनांच्या लोभाने आपण हे असेच चालू द्यायचे का? शिवराय आविशाने बोलत होते. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. बोलता बोलता ते थांबले. त्या तरुण सवंगड्यांकडे पाहू लागले. रायरेश्वराच्या गाभाऱ्यात जमलेले ते तरुण मावळे रायरेश्वराचे दर्शन घेत शिवरायांच्या बोलण्याने ते थरारून गेले. नवीन दृष्टी त्यांना मिळाली. त्यांच्यापैकी एकजण म्हणाला, बोला राजे. बालराजे बोला, आपला मनोदय सांगा आम्हाला. तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर उभा आहोत किंवा तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू. आमचे प्राणही देऊ. ते सारे तेजस्वी तरुण वीर एका आवाजात बोलले. स्वराज्याची शपथ. मावळ्यांच्या या शब्दांनी शिवरायांना स्फुरण चालले. एकेकाकडे पाहत ते आनंदाने म्हणाले, गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. आपले हे ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तुमचे माझे साऱ्यांचे स्वातंत्र्य राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करू. स्वराज्य स्थापनेसाठी आता तुम्ही आम्ही सर्वांचे सर्वस्व राहणार. सारे मंदिर शिवरायांच्या शब्दांनी घुमू लागले. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य अशी श्रींची मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया. शिवराय शेवटी निश्चयाने बोलले. रायरेश्वराच्या देवालयातून सारे मावळे बाहेर पडले. ते स्वराज्याच्या आणाभाका घेऊनच शिवरायांचे मन उचंबळून आले. ते पुण्यास येताच तडक लाल महालात मातोश्रींकडे गेले. घडलेला प्रसंग त्यांनी जिजाबाईंना सांगितला. त्या माऊलीने धन्य धन्य वाटले. आपण मनी जे धरले ते बालराजे पूर्ण करणार अशी आशा असा विश्वास त्यांना वाटू लागला. मावळ खोऱ्यातील जमवाजमव. शिवराय आपल्या नव्या उद्योगाला लागले. मावळ्यांना घेऊन ते तलवारीचे हात करू लागले. गौडदौड करावी, डोंगरातील आडमार्ग शोधावे, खिंडी घाट चोरवाटा निरखाव्या असा त्यांचा नित्यक्रम सुरू झाला. शिवरायांनी मावळ्यांची अंतकरणे जिंकून घेतली. तरुण मावळे शिवरायांसाठी वेडे झाले. शिवरायांसाठी जगायचे आणि शिवरायांसाठीच मरायचे असे ते मानू लागले. आता शिवरायांच्या हालचालींना उधाण आले. समुद्राला भरती यावी तसे. शिवरायांनी पुण्याभोवतीचे सर्व कोट किल्ले आपल्या सवंगड्यांसह बारीक नजरेने निहाळले. चोरवाटा, भुयारे, तळघरे, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूंचा फौजांची ठाणी यांची खडानाखडा माहिती मिळवली. मावळातील शोभती. 12 मावळात ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती.
त्यांना आपल्या वतनाचा विलक्षण लोभ होता। वतनासाठी ते आपापसात भांडत। या भांडणात मराठ्यांची शक्ती उगाच वाया जात आहे हे शिवरायांनी ओळखले। त्याला आळा घालायचं त्यांनी ठरवलं। शिवराय देशमुखांच्या गावांना भेटी देत त्यांची समजूत घालत स्वराज्याच्या ध्येयाने त्यांना भारून टाकत। शिवरायांनी त्यांना गोड शब्दांनीच आपलेसे केले पण काहींनी दांडगाई केली। त्यांनाही शिवरायांनी वटणीवर आणले। मराठ्यांचे आपापसातील झगडे त्यांनी थांबवले। जो तो त्यांना धन्यवाद देऊ लागला। मावळ खोऱ्यातील झुंजारराव मरळ, हैबतराव शिळमकर, बाजी पासलकर, विटोजी शितोळे, जेदे पायगुळे बांदल इत्यादी देशमुख मंडळी शिवरायांचा शब्द मानू लागली। मावळात स्वराज्याची घौडदौड सुरू झाली। शिवरायांची राजमुद्रा। शिवरायांच्या नावाने जहागिरीचा कारभार सुरू झाला होता। शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती। ती मुद्रा अशी प्रतीपचंद्र लेखे व वरधीर विष्णूर विश्ववंदिता शाह सुनू शिव सहिषा मुद्रा भद्राय राजते। त्याचा अर्थ प्रतिपदेच्या चंद्रकल्याप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य होणारी अशी शहाजीराजांचा पुत्र शिवाजीराजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी असे सांगणारी ती राजमुद्रा म्हणजे स्वराज्याच्या स्थापनेचा संकेतच होता। काळात राजमुद्रा बहुधा फारसी भाषेत कोरलेल्या असत पण शिवरायांची मुद्रा संस्कृत भाषेत होती। स्वराज्य हवे तशी स्वभाषा हवी, स्वधर्म हवा, त्याबरोबर दुसऱ्या धर्माचा द्वेषही नको। शिवरायांनी आपला कारभार लोककल्याणासाठीच सुरू केला आहे हे साऱ्या मावळ्यांच्या चटकन लक्षात आले। तर मित्रांनो, आज या भागात एवढंच। छत्रपती शिवरायांची स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा आज आपण पाहिली। तर मित्रांनो धन्यवाद। तर व्हिडिओ नक्कीच आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। जय जिजाऊ, जय शिवराय।